नमस्कार, मैं सलोनी नांदे और आप देख रहे हैं केसरी उजाला न्यूज। कांग्रेस नेता विजय वडेट्टीवार ने शनिवार को नागपुर में हुई भारी बारिश पर अपनी प्रतिक्रिया दी है। उन्होंने कहा कि सिर्फ दिखावे के नाम पर विकास हुआ है, बारिश के कारण नागपुर वासियों को काफी परेशानी हुई है। पिछले साल जो भारी बारिश आई थी उससे करोड़ों रुपयों का नुकसान हुआ था, लेकिन उसकी भरपाई अभी तक नहीं हुई है। उन्होंने और भी क्या कहा, आइए जानते हैं। विकास कामाची चबकोगिरी हे आता नागपूरकरांनी अनुभवलेली आहे। विकासाच्या नावावरची जी काही चमकोगिरी करली जाते, दाखवली जाते, या मागच्या वेळेसच्या पावसाने अख्खा नागपुरातील करोडो लोकांचं रुपयाचं नुकसान झालं आणि अनेक लोकांची घरातील सामानाचं धान्याचं नुकसान झालं। त्याची मदत अजूनही मिळाली नाही। 257 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असली तरी नागपुरात विकासाच्या नावानं आता बोंबाच आहेत असंच म्हणावं लागेल। या पावसामुळे जे झालेलं नुकसान आहे ते अत्यंत म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विकासाच्या नावावर पोहे खाले होते, राम आणि श्याम। तर हा विकास राम आणि श्यामचा, श्यामला विकासाने बुडवून टाकलं, राम आणि श्यामला जिथे मुख्यमंत्र्यांनी पोहे खाऊन विकासाची कल्पना, त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन आत्ताचे माजी मुख्यमंत्री, तर अशी अवस्था नागपूरला होण्यामागे विकासाच्या नावानं जो काही सावळा गोंधळ सुरू आहे त्यातून ही परिस्थिती निर्माण झाली। पण आताही सरकारने ज्यांचं काही हे पावसामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित मदत करावी, मागील वर्षीची मदत करावी। आणि मी सुद्धा आता काही भागात जाऊन झालेल्या नुकसानीचं, माझ्याकडे एक तक्रार आली, त्यावर मी पत्र लिहिलेलं आहे, वस्तुस्थिती मागितली आहे। भाऊ, जितेश अंतापूरकर यांनी भाजप नेत्यांची भेट घेतलेली आहे, ते जाणारच आहे, ते अशोक चव्हाणांच्या सोबत होते। अशोकराव चव्हाण त्यांनी त्यांना निवडून आणलेलं आहे, त्यामुळे कदाचित ते त्यांच्या संपर्कात असावे याची माहिती आम्हाला पूर्वीपासूनच आहे। आपल्याला कुणा एक माहिती देतो आहे की आता जाहिरातीचा सोस या सरकारला किती मोठा आहे। एकूण जाहिरात करत असताना तीर्थयात्रेच्या संदर्भातली घोषणा केली आणि तिथे मात्र जाहिरातीवर 4 वर्षापूर्वी हरवलेल्या तांबे नावाचा फोटो लावून टाकला ग्रस्तांचा। म्हणजे हा सोस जो आहे जाहिरातीचा, अरे काही केले करून लोकांना फायदा झाल्यावर जाहिरात करा, पण जाहिरात करताना मात्र याचंही भान सरकारने ठेवलं पाहिजे की 4 वर्षापूर्वी मृतकांचा फोटो लावून जाहिरात करणं हे महायुतीचं पाप किती वाढत आहे। आणि त्या जाहिरातीतील व्यक्ती तर आता दिसत नाही, उद्याच्या सरकारमध्ये, उद्या निवडणुकीनंतर हे सुद्धा दिसणार नाही असं जनतेने ठरवलं आहे।